सटकदार बाय मोहिनीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बिटाचा सरबत बनवणार आहोत. बिटाचे फायदे तसे पाहिले तर अनेक आहेत. बिटामुळे हिमोग्लोबिन लेवल वाढते. जर शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण जर कमी असेल तर रक्ताचं प्रमाण वाढवण्यासाठी बीटरूट खूप फायदेशीर आहे. हृदयासाठीही बीटरूट खूप फायदेशीर आहे. बीटरूटमुळे बीपी पण कंट्रोल होतो. त्यामुळे आपण बिटाचा ज्यूस हा रोज प्यायलाच हवा. आणि हा ज्यूस करायला जास्त मेहनतही लागत नाही. झटपट ज्यूस बनतो. आणि अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण ज्यूस बनवायला सुरुवात करू. आता या ठिकाणी आपण ज्यूस बनवण्यासाठी 2 बीट घेतलेले आहे. सर्वप्रथम आपण बीटाची साल काढून घ्यायची आहे. साईडने आपण बीट कापून घ्यायचं आहे. या ठिकाणी बीटाची साल ही काढून झालेली आहे. बीट आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता बीटाचे आपण तुकडे करून घ्यायचे आहे. या ठिकाणी बीट कापून तयार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण बीट घालूयात. आणि काळा मीठ अर्धा चमचा घालायचा आहे. आता ह्या ठिकाणी मी फक्त बीटाचा वापर केलेला आहे, पण बीटाबरोबर तुम्ही काकडीचाही वापर करू शकता. बीट आणि काकडी असं दोन्ही कॉम्बिनेशनचा ज्यूस करू शकता. त्याचबरोबर त्यामध्ये पुदिनाही घालू शकता किंवा लिंबाचा रसही घालू शकता. आणि सुरुवातीला पाण्याचं प्रमाण कमी घालायचं आहे, म्हणजे बीट व्यवस्थित असे वाटले जातात. या ठिकाणी बीट वाटून तयार आहे. आता आपल्याला 2 ग्लास पाणी आणखी घालायचं आहे. आणि पाणी घालून पुन्हा एकदा छान फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी बीट व्यवस्थित फिरवलेले आहेत. आता आपण ते गाळून घ्यायचे आहेत. बीटचा ज्यूस गाळून तयार आहे. आता आपण तो ग्लासमध्ये घालूयात. आणि ह्या ठिकाणी आपला बीटचा ज्यूस हा तयार आहे. अगदी झटपट होणारा ज्यूस आहे आणि फायदे अनेक आहेत. त्यामुळे तुम्ही हा ज्यूस करा आणि मला सांगा कसा वाटला ते. आणि अशाच हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर.